मी देविका विदाटे. मी ठाण्यामध्ये राहते. माझं ठाण्यामध्ये आता जिथे मी राहते तो माझा 2 BHK फ्लॅट आहे. पण मी VMG सर्व्हिस यांना फोन केला होता. त्याचे सर्व आहेत विजय माने, वैभव माने. तर त्यांनी माझ्याकडे टीमचा स्टाफ पाठवला. ते सकाळी 11च्या आले आणि आता ते घरी जात आहेत. तर तुम्ही बघू शकता माझं घर की त्यांनी पूर्ण असं व्यवस्थित क्लीन आणि नीट करून दिलेलं आहे. आणि मी सगळ्यांना विनंती करते की तुम्हालाही तुमचं घर असं स्वच्छ करायचं असेल तर तुम्ही प्लीज VMG मॅनेजमेंटला रेफर करा.